अरे अडचणी येतात, संकट येतात, कुणाला आली नाहीत। अमिताभ बच्चन आकाशवाणीवर निवेदक पदाची मुलाखत द्यायला गेले आणि आकाशवाणीनं सांगितलं तुमचा आवाज निवेदक पदासाठी योग्य नाही, नकार, निघाले। मग आता आपण आपल्या आयुष्यात काहीच करू शकत नाही, रडत बसले अमिताभ। नाही, हा आवाजच मी हिंदुस्थानचा आवाज बनवेन। आज आवाजाचे बेताज बादशाह म्हणून अमिताभ बच्चनचं नाव घेतलं जातं। कुणी काही म्हणू दे तुम्हाला, तुला जमणार नाही, लय शहाणा आहेस, तुला जमणार नाही, मला जमेल, जमेल। या जगात अशक्य काहीच नाही, अजिबात नाही, असंभव काही नाही, इम्पॉसिबल नाही, सगळं शक्य आहे, सगळं। तुम्ही फक्त कल्पना करा, होणार, प्रत्यक्षात येणार। माणसाच्या मनाच्या कल्पनेत इतकी ताकद आहे की जे मनी बसे ते स्वप्नी दिसे नव्हे, ते प्रत्यक्षातही असे। ही सगळ्यात मोठी मनाची